मित्रांनो आलेलो आपण आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर आणि आता आपण पाहणार आहोत की कशाप्रकारे आपल्याला लॅपटॉपची स्क्रीन आहे ती रेकॉर्ड करायची आहे। तर याच्यासाठी आपल्याला एक ॲप लागतं, कारण बरेचसे रेकॉर्ड करण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे ॲप्स घ्यायला लागतात। तर तुम्हाला इथं जायचं आहे सिम्पली क्रोमवर आणि क्रोमवरून जायचं आहे आईस्क्रीम ॲप म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, ते आपल्याला इथं सर्च करायचं आहे। आईस्क्रीम स्क्रीन रेकॉर्डर म्हणून एक ॲप आहे, तर ते ॲप तुम्हाला इथं घ्यायचं आहे लॅपटॉपमध्ये। तर तुम्ही आता हे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर जी पहिली विंडो येईल किंवा पहिलं जे सर्च येईल तुमच्यासमोर ते तुम्हाला ओपन करायचं आहे। अशा प्रकारे आता हे ओपन होत आहे। ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते आपण पाहू। तर ओपन झालेलं आहे हे स्क्रीन रेकॉर्डर आणि या ठिकाणी फ्री डाउनलोड म्हणून एक आहे, तुम्ही आता प्रो व्हर्जनसुद्धा घेऊ शकता। त्याचं तुम्हाला पेमेंट करावं लागेल किंवा त्याचं तुम्हाला पे आउट द्यावं लागेल त्यांना। तर हे स्क्रीन रेकॉर्डर आहे, अशा प्रकारचं स्क्रीन रेकॉर्डर आहे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकता। मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे। हे जे स्क्रीन रेकॉर्डिंग चालू आहे हे याच स्क्रीन रेकॉर्डरमध्येच चालू आहे। त्याचा यूज कसा करायचा आहे, काय करायचं आहे ते आपण आता यामध्ये पाहू। फुल ट्युटोरियल पाहू आपण कशा प्रकारे आपण याला रेकॉर्ड करू शकतो किंवा याचा वापर आपण कशा प्रकारे करू शकतो ते आपण यामध्ये पाहूया। चला तर मग आता हे स्क्रीन रेकॉर्डर आहे, अशा प्रकारे आहे। आता हे स्क्रीन रेकॉर्डिंग चालू आहे, तर याच्यामध्ये मला स्वतःचं फेससुद्धा दाखवता येऊ शकतो। इथं व्हॉईस मायक्रोफोन आहे, मायक्रोफोनचं तुम्ही म्हणजे तुमचं माझा जो व्हॉईस रेकॉर्ड होत आहे तो याच्याद्वारे होत आहे सध्या। मी इथं झूम आउट करू शकतो, झूम इन करू शकतो, अशा प्रकारे मी हेही करू शकतो। त्याच्यानंतर ड्रॉ जर करायचं असेल काही मला किंवा मला काही दाखवायचं असेल की काही समजा आता ही ॲरो आहे, समजा हा ॲरो मला दाखवायचा आहे असा, तर मी असा ॲरो दाखवू शकतो। मला काही तुम्हाला समजून सांगायचं असेल तर मी तुम्हाला असे ॲरो दाखवून तुम्हाला या ठिकाणी समजून सांगू शकतो। त्याच्यानंतर इथं तुम्हाला एक स्क्वेअर मिळतो, त्या स्क्वेअरमधून तुम्हाला जर एखादं हायलाईट करायचं असेल कुठलं गोष्ट तर तुम्ही या ठिकाणी हायलाईटही करू शकता। ही अशा प्रकारे समजा मी काय तुम्हाला समजून सांगू शकतो किंवा समजून सांगायचं असेल मला काय तर तुम्हाला या ठिकाणी मी असं अशा प्रकारे असं चौकोनामध्ये तुम्हाला हायलाईट करून दाखवू शकतो। त्याच्यानंतर इथं सर्कलसुद्धा आहे, सर्कलामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे राऊंड करून तुम्ही असं एखाद्या गोष्टीला हायलाईट करू शकता किंवा तुम्ही एखादी गोष्ट दर्शवू शकता की तुम्हाला ही गोष्ट दाखवायची आहे। असे बरेचसे फीचर्स याच्यामध्ये तुम्हाला मिळतात। त्याचबरोबर या ठिकाणी लाईन तुम्हाला एक असं मिळते, लाईन क्रॉस करायला किंवा तुम्ही असं एक ड्रेन लाईन म्हणतात त्या, तर ते ड्रेन लाईन कशा प्रकारे तुम्ही असं क्रॉस करू शकता तेही तुम्हाला या ठिकाणी मिळून जातं। तर असे बरेचसे फीचर्स याच्यामध्ये तुम्हाला मिळतात की तुम्ही हे वापरू शकता। तर त्याचबरोबर या ठिकाणी दिलेलं आहे तुम्ही टेक्स्टसुद्धा करू शकता। एखाद्या गोष्ट तुम्हाला जर टाईप करायची आहे तुम्ही या ठिकाणी टाईपसुद्धा करू शकता। तुम्हाला काय जी टाईप करायचं असेल ते तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता किंवा टाईप करून तुम्हाला काही दर्शवायचं असेल तर तुम्ही तेही दर्शवू शकता। तर त्याचप्रमाणे अजून या ठिकाणी तुम्हाला कलर व्हेरियंटसुद्धा मिळतात। कलर व्हेरियंटमध्ये तुम्हाला कलरमध्ये सुद्धा या ठिकाणी करता येतं, कलर चेंजसुद्धा करता येतो। अशा प्रकारे बरेचसे तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते एक प्रकारे करता येईल असं म्हणता येते। तर अजून याच्यामध्ये जर पाहिलं तर अजून भरपूर काही इन्फॉर्मेशन आहे याची तुम्हाला सांगण्यासारखी। तर ही होतं एक छोटीशी अपडेट की म्हणजे तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डर करायची आहे लॅपटॉपची तर ती कशा प्रकारे करायची आहे तर ते या प्रकारे तुम्ही करू शकता। तर हे जे ॲप आहे आईस्क्रीम स्क्रीन रेकॉर्डर, तर हे यामधून तुम्ही हे स्क्रीन रेकॉर्डिंग करू शकता। असे बरेचसे ॲप्स आहेत, पण तुम्हाला तुमच्या ह्याच्यावर आहे तुम्हाला कोणतं घ्यायचं। आता हे फ्री व्हर्जन मी घेतलं आहे, या फ्री व्हर्जनमधून तुम्हाला याचा जो लोगो आहे तो तुम्हाला या ठिकाणी वॉटरमार्कमध्ये मिळणार आहे, या कोपऱ्यामध्ये मिळेल तुम्हाला। तो व्हिडिओ पाहताना तुम्हाला दिसत असेल कदाचित। आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनशॉट काढायसुद्धा या ठिकाणी मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट काढायसुद्धा फीचर त्याच्यामध्ये दिलेलं आहे। असे बरेचसे फीचर्स याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत, तर तुम्ही हे करू शकता। तर आय होप तर तुम्हाला समजत असेल की आपल्याला या लॅपटॉपच्या स्क्रीन जी आहे ती कशा प्रकारे रेकॉर्ड करायची आहे। तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर ह्या ॲपचं जे नाव आहे तुम्ही बघितलं असेल की आईस्क्रीम ॲप जे आहे ते नाव आहे या ॲपचं, आणि हे ॲप जे आहे ते तुम्हाला काही लोगो याचं देतं। तुम्हाला याच्यासाठी लोगो नसेल पाहिजे तर तुम्ही याचं प्रीमियम पॅक सुद्धा घेऊ शकता। तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला क्लिक करा। आणि याचे व्हिडिओ पाहण्यासाठी एक लाईक करायला विसरू नका, त्याचं सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करा।